नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत। तर अशा एक लग्न वाढदिवस बॅनर तुम्ही सोप्या पद्धतीत कसा बनवायचा आणि एका क्लिकवरती तुम्ही बनवू शकता। तर जी काही फाईल दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये तिला एक्स्ट्रॅक्ट करून पासवर्ड टाकायचा, आणि पासवर्ड हा व्हिडिओमध्येच दोन स्टेपमध्ये दिलेला आहे। त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि समजून घ्या। जर तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल झालं तर लगेच जॉईन करून घ्या, आपण तिथं सर्व अपडेट्स देत असतात। पिक्सल लॅब हे ॲप डाउनलोड करायचं आहे, ते तुम्हाला प्ले स्टोअरवर भेटून जाईल। ते ॲप ओपन करायचं आहे, ओपन केल्यानंतर तुम्हाला असं एक त्याचं ॲपचं हे दिसेल। तर तुम्हाला इथं वरती तीन डॉट दिसतात, त्या तीन डॉटवर क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर ओपन डॉट पी एल पी फाईल इथं ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। आणि परत एकदा आपल्याला इथं वरती डॉट पी एल पी आहे त्यावर क्लिक करायचं आहे। हे तुम्हाला फाईल मॅनेजरमध्ये घेऊन जाईल। तर फाईल मॅनेजर तुम्ही जिथे एक्स्ट्रॅक्ट केलेली फाईल असेल ती तुम्हाला सिलेक्ट करायची आहे। तर वेडिंग ॲनिव्हर्सरी ही नावाची एक फाईल आहे, तिला ओपन करायचं आहे। त्यामध्ये पी एन जीज आहेत आणि इथं एक अशी डॉट पी एल पी नावाची फाईल आहे, तर ती तुम्हाला सिलेक्ट करायची आहे। सिलेक्ट केल्यानंतर ओपन अँड ॲड किंवा ओपन अँड ओनली करू शकता। ओपन अँड ॲड करा, ओपन अँड ॲड केल्यावर तुम्हाला इथं बॅग घ्यायचं आहे। बॅग घेतल्यावर असा एक असा बॅनर दिसेल। तर तुम्हाला इथं पहिल्यांदा तुम्हाला सुरुवातीला इथं प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे। प्लसच्या चिन्हावर क्लिक केल्यानंतर तुमचा जे फोटो आहे ते तुम्हाला क्रॉप करून घ्यायचे आहेत। फोटो क्रॉप करण्यासाठी पिक्सआर्टमध्ये तुम्ही क्रॉप करू शकता किंवा ऑनलाईनसुद्धा। तर इथं फ्रॉम गॅलरीवर क्लिक करायचं आहे आणि तुमचा जिथं फोटो असेल तो तिथं सिलेक्ट करायचा आहे। तर मी असा एक फोटो आता सिलेक्ट करतो आहे। तुमचा फोटो असा असेल तरी चालेल, तुम्ही असा पूर्ण क्रॉप करून फोटो हा घ्यायचा आहे। तर असा फोटो घेतल्यानंतर तुम्हाला एक तुमचे इथं फोटो ॲडजस्ट करायचा आहे। ॲडजस्ट केल्यानंतर या खालच्या एडिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि त्या फोटोला इथं टू बॅकवर क्लिक करायचं आहे। तो फोटो बॅक साईडला जाईल। तुम्हाला इथं काहीच एडिट करायची गरज नाही, तुम्हाला इथं डायरेक्ट एका क्लिकवर तुमचा असा बॅनर तयार होऊन जाईल। तर तुम्ही याची साईज अशी वाढवू शकता, साईज कमी जास्त करू शकता, किंवा तुम्हाला जर काही टेक्स्ट वगैरे जर टाकायचे असेल तर या एवर क्लिक करून इथून टेक्स्ट तुम्ही टाकू शकता, किंवा इथं प्लसच्या चिन्हावर जाऊन तुम्ही इथं टेक्स्टसुद्धा ॲड करू शकता। तर अशा तऱ्हेने तुमचं सर्व इथं काही टेक्स्ट वगैरे ॲड करून झाल्यावर तुमची सगळी फाईल तुम्ही इथं सेव्ह करू शकता, किंवा हे जर तुम्हाला टेक्स्ट इथं साईडला हे करायचे असेल तर तुम्ही इथं टेक्स्टसुद्धा हे करू शकता, मूव्ह करू शकता। आणि या लेअरमध्ये जेवढे काही इथं वापरलेलं आहे ते इथं तुम्हाला दिसतं आहे, जे की मी काही लॉक करून ठेवलेले आहेत ते तुम्ही अनलॉक करून मूव्ह करू शकता। तर तुमचा सर्व एडिटिंग झाल्यावर इथं सेव्ह बटनवर क्लिक करून तुम्ही सेव्ह ॲज इमेजला इथं क्वालिटीमध्ये जाऊन अल्ट्रामध्ये जाऊन तुम्ही सेव्ह टू गॅलरी करू शकता।